सगळ्यांना जय महाराष्ट्र। अरे जय महाराष्ट्र। आज गजानन दादाच्या प्रचाराच्या निमित्ताने तुमच्या सोबत पुन्हा एकदा बोलण्याचा योग आला। या व्यासपीठावर उपस्थित या भागाचे खासदार आदरणीय बळवंत दादा, माजी खासदार कुठे अनंतराव काका, या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार काँग्रेस आणि शिवसेना उद्धव साहेब गटाचा सर्व आदरणीय पदाधिकारी सुधीर दादा सूर्यवंशी आणि इथे उपस्थित असलेले सर्व पितृतुल्य मातृतुल्य व माझे युवक बंधूंनो आणि भगिनींनो, सर्वात प्रथम तर मी तुमचे खूप खूप आभार मानते की तुम्ही सर्वांनी मिळून तुमचा आमदार तुम्ही तुमचा खासदार केला, त्याच्यासाठी मनापासून खूप खूप आभार। सुधीर दादा यांचे आभारच मानायचे राहिले होते। आज राजेंद्र दादा गवई डॉक्टर साहेब या ठिकाणी आपल्या सोबत आलेले आहेत आणि उद्धव साहेब अवघ्या काही मिनिटांमध्ये इथे येत आहेत। 2024 ची विधानसभेची निवडणूक 20 तारखेला होऊ घातलेली आहे आणि आपल्याला सगळ्यांना महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून द्यायचे आहेत। आपल्या दर्यापूरमध्ये आपला गजानन दादा लेवटे, सर्वसामान्य माणूस, तुमच्या आमच्यामध्ये राहणारा माणूस, हा महाविकास आघाडीचा उमेदवार आहे। उद्धव साहेबांचा उमेदवार आहे, मशालचा उमेदवार आहे। वारे मशाल, काय दम नाही, जोरात बरं का, वारे मशाल। हे तर काँग्रेसवाल्यांनी जरा जोर लावला पाहिजे। मी तेवढ्यासाठी आलेली आहे, मी आलीच तेवढ्यासाठी, मी आलीच तेवढ्यासाठी दर्यापुरामध्ये। काँग्रेसवाल्यांनी जोर लावला पाहिजे बरं का, आवाजात पण आणि जमिनीवर पण। तुम्ही तुमचा आमदार, तुम्ही तुमचा खासदार निवडून आणताय तर उद्धव साहेबांच्या आमदाराला तुम्ही निवडून दिलंच पाहिजे, या ठिकाणी हा संदेश आहे। सुधीर दादा तुम्ही म्हटला की आमचा मतदारसंघ तुम्ही आम्हाला दिला, आता आमचं तुमचं काय राहिलेलं नाही आहे, सगळं आपलं आहे, सगळं आपलं आहे। संजय देशमुख खासदार आहेत, काँग्रेसचे होते, आज सेनेमध्ये आहेत। आमचा अमर दादा काँग्रेसचा आमदार होता, आज शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत। आज या ठिकाणी काँग्रेसचा आमदार होता आणि उद्या मशालीचा आमदार राहणार आहे, याची मला बिलकुल खात्री आहे। बरं, का मशाल आणि का महाविकास आघाडी? काल राहुलजींची सभा झाली, तुम्ही भाषण ऐकलं का? देवेंद्रजी, सन्मान्य देवेंद्रजी काय म्हणाले? राहुल गांधी म्हणे संविधानाचं जे दाखवतात ते संविधान म्हणे लाल रंगाचं आहे। अरे कुठे रंगामध्ये, जातीमध्ये, भेदामध्ये आम्हाला तुम्ही बाटून करतात? अरे काल कोण आलं होतं आपल्या जिल्ह्यामध्ये? उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आले होते आणि म्हणे बटोगे तो कटोगे। अरे हम बटने वाले नहीं है, हम इकट्ठा होने वाले हैं और हम आगे बढ़ने वाले हैं। बटोगे आणि कटोगे असे नेगेटिव्ह नरेटिव्ह असे आम्ही सेट करत नाही, हम साथ साथ चलने वाले हैं और हाथ में हाथ चलने वाले हैं, हाथ में मशाल लेकर आज आम्ही दर्यापुरामध्ये आमची मशाल निवडून आणणार आहे। का उद्धव साहेब आणि का महाविकास आघाडी? कारण तुम्ही आम्ही सगळेजण या देशाचे नागरिक आहोत। आहोत की नाही आहोत? आहोत की नाही आहोत? आपल्यासाठी संविधान महत्वाचं आहे की नाही आहे? अरे संविधान महत्वाचं आहे,
जे सत्तेत बसले त्यांनी खोके घेऊन स्वतःला पण विकून टाकलं. कसले मुख्यमंत्री, कसले उपमुख्यमंत्री, अरे कोणाच्या ताटाच्या खालची मांजर आहात तुम्ही? तुम्हाला एक सोटा दिला की गप, एक फटका मिळाला की चुप. तुम्ही स्वतःचे निर्णय घेऊ शकत नाही, तुम्ही शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेऊ शकत नाही, तुम्ही सोयाबीनला भाव देऊ शकत नाही. अरे कपाशी आली, पराठी आली, संत्रा आला की बाहेरून तुम्ही किती 22 लाख टन कपाशीच्या गाठी त्यांनी आयात केला. कुठून आपल्याला पैसे मिळणार? कुठून माझा बळीराजा बळकट होणार? कुठून माझ्या बहिणी ज्या शेतकऱ्याच्या लेकरी आहेत, लेकरं आहेत, ज्या शेतकऱ्याच्या पत्नी आहेत, त्यांच्या हाताला कुठं बळ मिळणार? 1500 दिले काल राहुलजींनी सांगितलं, आम्ही 3000 देऊ. आणि फक्त महिलांना नव्हे तर जो युवक आहे त्याला 4000 देऊ. भेदभाव आम्ही नाही करत, भेदभाव तुम्ही केला, भेदभाव तुम्ही केला, आम्ही नाही करत. महाविकास आघाडीवाले भेदभाव नाही करत. काय होता सोयाबीनचा भाव 21-22 मध्ये? काय होता सोयाबीनचा भाव? किती होता? 6000 ते 7000 भाव होता. होता की नव्हता? मग निवडून कोणाला देणार? काय होता कपाशीचा भाव? काय होता कपाशीचा भाव? 10000 ते 12000 21-22 मध्ये आपल्या कपाशीला, आपल्या पराठीला भाव होता. आणि मग, आणि मग काय झालं? मग आपल्या बापाच्या पाठीत खंजीर खुपसला आणि खोके दिले 50 खोके, 50 कोटी, 40 खोके. आणि मग बाप चोरला. संविधान म्हणत 10 शेड्यूल मध्ये असा पक्षांतर्गत कायदा आहे असं होऊ शकत नाही. पण सुप्रीम कोर्टाने पण, हो सुप्रीम कोर्टाला पण मॅनेज करण्याचे हे औलाद आहेत, हे काय देश सांभाळू शकतात? आज जर तुम्ही चुकलात तर उद्या संविधान तोडल्याशिवाय हे लोक राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. एक पक्ष नाही, 2-2 पक्ष. काका तुम्ही शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे या ठिकाणी मोठे नेते आहात. आणि काय झालं? जे दाऊद सोबत फिरले म्हणत होते, प्रफुल्ल पटेल जी आणि नवाब मलिक जी यांच्या हातात हात मिळून ते सरकारमध्ये बसले. अजित दादांनी 70000 कोटीचा घोटाळा केला मध्य प्रदेश मध्ये, सन्माननीय पंतप्रधान म्हणाले. आणि 3 मिनिटांमध्ये ते वॉशिंग मशीन मध्ये घुसले आणि साफसुथरे झाले. काय चाललंय रे बाबांनो, काय चाललंय? मी काय खूप जास्त बोलणार नाही, पण गजानन दादा तुझं नावच गजानन आहे आणि गजानन महाराजांचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. बोल जय गजानन. गजानन महाराजांच्या कृपेनं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आज महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी निवडून आलाच पाहिजे असे प्रयत्न करा. मी खास करून काँग्रेस जे सर्व आदरणीय आमचे काँग्रेसचे पदाधिकारी आहेत त्यांना म्हणते की जी जान लगा डालो, जोर से काम करो, काना कोपऱ्यापर्यंत पोचा आणि गजानन दादासाठी मशालसाठी मत मागा. या ठिकाणी तुमचा आशीर्वाद राहिला तर महाविकास आघाडीचं सरकार नक्कीच येताना आपण दिसतंय. देवेंद्रजी इथं होते पालकमंत्री आणि काय दिलं त्यांनी आपल्याला? काय दिलं? काही दिलं नाही. माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, या सगळ्या गोष्टींचा बदला आपण घेतला पाहिजे. आपला बाप यांनी चोरलाय, यांना बाप आठवला पाहिजे, एवढं तुम्ही करा. आणि आवर्जून चुकू नका, काना कोपऱ्यामध्ये जाऊन मतदान काढा, आपल्या आपल्या बूथवर काळजी घ्या. उद्याच्या निवडणुका महत्वाच्या आहे, कारण आपल्याला महाराष्ट्र धर्म त्या ठिकाणी व्यवस्थित ठेवायचा आहे. एवढंच बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी.
काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं।